जी आम्ही रोवर्स बे पार्क आयली ती सिंगापुराची आहे. सो हा माई वन ऑफ द नॅशनल पार्क. Yishun Dam leggi asa. If you can see tabati ta car ani tabati asa ta thaichi Yishun Dam asa. So park mast scenic asa. उदका बदी चमकून वचाक एक गम्मत विंगड. वेद खुशी धावता धावता आवतस हांग सिंगापुरांत कंटिन्यूअस पावस येव न्हू. सो इट्स बीन अ लॉंग टायम आमी अशी भायर येयली ती. हांगा सुमार टायप ऑफ डिफरंट प्लांट आसा, स्पीशीज ऑफ प्लांट आसा म्हणून आयकल्या. यू कॅन सी and just like any other park hanga vending machine, kaderi, washroom facilities pura assa. Hanga thain boishak shelter pura assa. प्लेस फिशिंग एंथुजियास्ट तशीची बर्ड एंथुजियास्टांक फेमस. सुमार नमूने पक्षी आहेत काय हांगा आणि फोटोग्राफर्स मस्त जन येवन फोटो समेत काढतात. व्हिडिओ आम्ही आज हांगा एंड करता ती. बाय बाय. प्लीज subscribe.